आपली पृथ्वी हिरवीगार करण्यासाठी स्वयंसेवक आणि देणगीदारांच्या मदतीने वृक्षारोपणाचे कार्य करून पर्यावरणाचे रक्षण करणे हे हिरवे स्वप्न या संस्थेचे मुख्य ध्येय आहे. 2018 मध्ये संस्थेची स्थापना झाल्यापासून संस्थेने अनेक ठिकाणी वृक्षारोपण केलेले आहे. ठाणे शहर आणि महाराष्ट्राच्या आसपास हे वृक्षारोपण संस्थेने केले आहे. समविचारी लोकांनी एकत्र येत पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्यासाठी पावले उचलण्याच्या उद्देशाने या संस्थेची स्थापना झाली. सुरुवातीला एक व्हॉट्सॲप ग्रुप बनवून त्याद्वारे चर्चा विनिमय करून संस्थेने काम सुरू केले. आठवड्यातून एकदा किंवा साधारण महिन्यातून 3-4 वेळा संस्थेमार्फत वृक्षारोपण केले जाते. शहरात जास्तीत जास्त झाडे लावणे हे संस्थेचे मूळ उद्दिष्ट आहे. हिरवं स्वप्न ही संस्था सहकारी संस्थांना त्यांच्या मोकळ्या जाग्यात हिरव्यागार आणि शाश्वत करण्यासाठी मदत करते.